नमस्कार दक्ष बागदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनल मध्ये आपलं खूप खूप स्वागत। मित्रांनो, जानेवारी संपून फेब्रुवारीची चाहूल लागलेली आहे। थंडीचा पारा ह्या वर्षी जास्त काळ रेंगाळला आहे किंवा जास्त काळ फेब्रुवारी महिन्यात सुद्धा थंडीचं आक्रमण झालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। आणि अशा ह्या काळामध्ये आपल्या बागेचं रिकट करण्याचं काम केव्हा करावा, कसं केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे याविषयी आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत। मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं रिकट कधी केलं पाहिजे, किती पानावर केलं पाहिजे, किती डोळ्यावर केलं पाहिजे हा एक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतो। रिकट घेण्यासाठी झाडाची अवस्था काय पाहिजे, किती डोळ्यापर्यंत मॅच्युरिटी असायला पाहिजे, नेमका रिकट कुठे घ्यायचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे। त्याचबरोबर वातावरणातलं तापमान कसं असायला पाहिजे हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा रिकट करताना आपण विचारात घेतला पाहिजे। रिकट करताना आर्द्रता किती पाहिजे, आपल्या विभागातील वातावरण कसं आहे, कसं असायला पाहिजे, केव्हा इच्छित वातावरण तयार होईल हे देखील आपण कानुसार किंवा अंदाज घेतला पाहिजे। तसेच बरेच शेतकऱ्यांना वाटतं की माझं झाड अगदी वरती गेलंय, चांगलं मॅच्युरिट झाले तर लवकर आपण रिकट घेऊया जानेवारीमध्येच, आणि लवकर रिकट घेतलं तर लवकर आपल्याला चान्स भेटतील। परंतु तसं काही होत नाही, कारण थंडी असते आणि त्यामुळे जेव्हा लवकर तुम्ही रिकट घ्याल आणि थंडी असेल तर तुम्हाला झाडाला इच्छित ग्रोथ भेटत नाही। कारण द्राक्ष वेल ही थंडीमध्ये डॉर्मन्समध्ये जाते, सुप्तावस्थेत जाण्याचा प्रयत्न करते आणि ती नीट फुटत नाही। त्यामुळे छाटणीचा काळ, रिकटचा काळ हा अतिशय महत्त्वाचा आहे। रिकट करण्यापूर्वी काही प्रश्नांचे उत्तर आपल्या बागायतदाराला द्यावं लागेल। ते म्हणजे त्याला एक आर्थिक बजेट करावं लागेल, बेसल डोसची तयारी करावी लागेल, शेणखत न्यूट्रिशन मॅनेजमेंट करावं लागेल, स्ट्रक्चर अँगल तारी बांबू त्याची व्यवस्था करावं लागेल, इरिगेशन मॅनेजमेंट करावं लागेल, भोदांचं नियोजन करावं लागेल, पाणी द्यायचं, पाण्याचा ताण द्यायचा याचंही नियोजन त्याला करावं लागेल। तसेच रिकटपूर्वी पानं काढायची की नाही, पानं कसे काढायचे, मग त्यासाठी इथेल फवारणी करायची का हाताने पानं काढायची, हे सगळे प्रश्न उत्तरं आपल्याला याचं गणित जमावं लागणार आहे। त्याच्यानंतर डॉर्मेक्सचा डोस किती घ्यायचा, डॉर्मेक्स देणं गरजेचं आहे का, हे प्रश्न आपल्या मनामध्ये असतील। तर मित्रांनो, ह्या काही टिप्स आहेत रिकट करण्यापूर्वी, याचा नक्की तुम्ही अवलंब करू शकता। तर मित्रांनो, रिकट करण्यासाठी आपल्या बागेत तापमान 15 ते 20 डिग्रीच्या पुढे गेलं पाहिजे। सगळ्यात महत्त्वाचं, रिकट करण्यापूर्वी आपलं तारा बांबू स्ट्रक्चर ड्रीप अगदी कम्प्लीट पाहिजे। रिकट करण्यापूर्वी आपण बेसल डोस, शेणखत, सुपरफॉस्फेट, SOP, सल्फर, अधिक इतर मायक्रोन्युट्रियंट याचा डोस कम्प्लीट केला पाहिजे। परंतु मायक्रोन्युट्रियंट आणि NPK मुख्य अन्नद्रव्य हे एकत्र न टाकता सुरुवातीला DAP, सुपरफॉस्फेट, सल्फर आणि SOP हा डोस टाकून घ्या, शेणखतावरती टाकून घ्या। त्याच्यानंतर जो मायक्रोन्युट्रियंटचा डोस आहे तो 15 ते 20 दिवसानंतर त्याची स्लरी करून आपल्याला ड्रीप खाली टाकायची आहे। मायक्रोन्युट्रियंट अधिक NPK एकत्र कधीही मिक्स करू नका। त्याच्यानंतर स्ट्रक्चर तयार झालं, त्याच्यानंतर रिकट करण्यापूर्वी आपण हातानं पानं काढले तर चांगलं राहणार आहे। पूर्ण साधारणतः जॉईंटपासून जर आपलं स्ट्रक्चर पूर्ण झालेलं असेल तर तुम्ही ओलांड्याच्या खाली किंवा वायच्या स्ट्रक्चरच्या खाली तुम्ही कट करू शकता। जर तुमची वेल खाली वरती असेल तर तुम्ही रिकटपासून 4 डोळे ठेवून तुम्ही रिकट करू शकता। जर तुमचं स्ट्रक्चर चांगलं असेल, ओलांडे तयार झाले असतील तर तुम्ही ओलांडे तयार झाले असतील तर ओलांड्यालाच पेस्ट करू शकता। 3 प्रकार सांगितले मी। जर तुमचं स्ट्रक्चर पूर्ण झालं असेल तर तुम्ही नवीन ओलांड्यालाच पेस्ट करून घ्या, खाली रिकट मारण्याची गरज नाही। जर दुसऱ्या केसमध्ये जर तुमची वेल पूर्ण वाढलेली असेल पण थोडं मागे पुढे असतील, ओलांडे नीट झाले नसतील, तर तुम्ही वाय जिथं वाय असेल तिथे तुम्हाला वायच्या खाली तुम्ही कट मारा, म्हणजे जास्तीत जास्त तुमची काडी संख्या डोळे ठेवा। तिसरा प्रकार म्हणजे जर झाडं मागे पुढे असतील, थोडी अडचण आली असेल तर रिकटच्या वरती 4 ते 5 डोळ्यावरती एक सारखा कट तुम्ही घेऊ शकता। ह्या 3 प्रकारे तुम्ही रिकट घेऊ शकता। त्याच्यानंतर पेस्ट, डॉर्मेक्स पेस्ट तुम्ही नक्की करा। साधारणतः 1 लिटरला 40 ml डॉर्मेक्स पेस्ट घ्या, त्याच्यामध्ये 13045 घ्या, M45 घ्या, त्याच्यामध्ये सल्फर पण घेऊ शकता, त्याच्यामध्ये नक्की तुम्ही स्टिकरचा पण वापर करून घ्या आणि व्यवस्थित त्याची पेस्ट 2 डोळ्यांना फक्त पेस्ट करा, जास्त डोळ्यांना तुम्ही कृपा करून पेस्ट करू नका। त्याच्यानंतर
रिकटच्या आधी तुम्हाला ताण द्यायचा आहे, त्याच्यानंतर पाणी भरपूर द्यायचं आहे। पाणी भरपूर देऊन, मोकळं पाणी देऊन तुम्हाला तिथं पाण्याचा ताण द्यायचा आहे, वापसावर आणायचं आहे। त्याच्यानंतर ड्रिपनं पाणी द्यायचं आहे। अशा पद्धतीनं 100% मुळी कशी ॲक्टिव्ह होईल त्याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे। रिकट केल्यानंतर एक बोर्डोचा स्प्रे पूर्ण वेलीवरती, खोडावरती आणि जमीवरती घेणं अत्यंत गरजेचं आहे। ह्या काळामध्ये तुमच्याकडे डावणी, करपा याबरोबर तुमच्याकडे भुरीचं प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो। उडद्या आणि इतर किडीसाठी तुम्ही इमिडा किंवा लॅम्बडा सायलोथ्रिनचा बी एखादा स्प्रे तुम्ही छाटणी केल्यानंतर 5व्या 6व्या दिवशी देऊ शकता। हो तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या रिकटच्या बागेचं नियोजन करा। घाबरून जायचं काही कारण नाही आहे। आता बऱ्याच ठिकाणी क्रिम्सन ही व्हरायटी वाढलेली आहे, सुधाकर व्हरायटी वाढली, काही ठिकाणी लांब व्हरायटींचं वाढलेलं आहे। थॉम्सन आणि सोनाका ह्या रेग्युलर व्हरायटीपेक्षा आपण वेगळ्या व्हरायटीकडे वळालेलो आहोत आणि ह्या वेगळ्या व्हरायटीचं फर्टिलायझर मॅनेजमेंट, सॉईल मॅनेजमेंट, इरिगेशन मॅनेजमेंट आणि रोग किडीचं नियोजन या सगळ्यासाठी तुम्ही नक्की आजच ग्रेप मास्टर ॲप डाउनलोड करून घ्या आणि पहिल्या दिवसापासून तुमचा बाग ग्रेप मास्टर ॲपवरती रजिस्टर करा आणि अतिशय आनंदात विना टेन्शनची द्राक्ष शेती करा। धन्यवाद।